नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण YouTube चॅनलवरती लाईव्ह 7 ते 7:20 पर्यंत आपण चॅनल बघितला. आपण त्यामध्ये 2.2 सराव संच 2.2 प्रॅक्टिस 2.2 बाय फॅक्टरायझेशन मेथड फाइंड द रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय द फॅक्टरायझेशन मेथड हा भाग आपण बघितला होता की वर्ग समीकरणाचे अवयव पद्धतीने समीकरण सोडवा. आज आपण दुसरा सेक्शन बघणार आहोत. फाइंड द रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय द परफेक्ट स्क्वेअर मेथड. आपल्याला इथं परफेक्ट स्क्वेअर मेथड म्हणजे पूर्ण वर्ग पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्यापूर्वी आपण आपला सराव व्हावा म्हणून आपण कालचं जे उदाहरण आहे ते अवयव पद्धतीने आधी सोडून बघूया आणि नंतर तेच उदाहरण आपण परफेक्ट स्क्वेअर मेथडने सोडवूया. Last day we have been solved this example by the factorization method. Today, this method to remember this, we are going to solve this example. First of all, by factorization method. Let us see how we can solve this by factorization method. बघूया आपण हे कसं सोडवता येईल आपल्याला. आपल्याला माहित आहे की हे जे जनरल फॉर्म आहे x स्क्वेअर प्लस x मायनस 20 इज द जनरल फॉर्म. सामान्य समीकरणाचा रूप आहे वर्ग समीकरणाचा. याच्यामध्ये 3 पद असतात. हे पहिलं पद, हे दुसरं पद, हे तिसरं पद. आता इथं ज्यावेळेस आपण अवयव पद्धतीने सोडवत असतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं असतं, हे फॅक्टर पाडायचे असतात म्हणजे अवयव पाडायचे असतात. कुणाचे अवयव पाडायचे तर 1 गुणिले मायनस 20. एक कुठला आहे, कोएफिशियंट ऑफ x स्क्वेअर, x वर्गाचा सहगुणक. आणि जे स्थिर पद आहे हे पहिलं पद आहे, हे दुसरं पद आहे, तिसरं पद. हे फॅक्टर पाडायचे. किती आलेली किंमत मायनस 20. आता मायनस 20 चे फॅक्टर पाडायचे. त्याचे फॅक्टर पाडतो आपण जनरली 2 1 0, 2 into 1 2, 2 into 5 10 and 5 into 1. So these are our factors. हे आपले अवयव आहेत. आता आपल्याला काय करायचं बघा, ह्या वजा 20 ची अशी कोड करायची. वी आर गोइंग टू स्प्लिटिंग द टर्म्स that the product must be 20 and the difference is 1 plus 1. इथं विद्यार्थी मित्रांनो लक्षात काय घ्यायचं बघा, जर हे तिसरं पद जर वजा असेल तर अवयव जे पाडणार आहे त्यातला आपल्याला फरकच मिळवायचा असतो. म्हणजे तिसरं पद इथं वजा आहे तर जे आपण अवयव मिळवणार आहोत त्यांची आपल्याला वजाबाकी घ्यायची असते. आणि जर तिसरं पद अधिक असेल तर मिळणाऱ्या अवयवांची बेरीज घ्यायची असते. आपल्याला हे लक्षात घ्यायचे. आता हे तिसरं पद वजा आहे म्हणजे जे मिळणारे अवयव आहेत त्यांचा आपण काय करणार आहोत, फरक घेणार आहोत. म्हणजे असे दोन अवयव शोधायचे की ज्यांच्यातला फरक अधिक एक असेल आणि त्यांचा गुणाकार वजा 20 असेल. म्हणजे आपल्याला काय मिळालेलं आहे, 4 आणि 5. 5 चौक 20. म्हणजे आता इथं दोघांपैकी कोणातरी एकाला वजा चिन्ह असणार आहे. मग कोणाला वजा चिन्ह असणार आहे, मधल्या पदाला जे चिन्ह आहे ते मोठ्या संख्येला द्यायचं. आता इथं मधलं पद कोणतं आपण दिलेलं आहे, x. दिस इज द मिडल टर्म अँड हॅविंग द साइन प्लस. So we are giving the plus sign, the bigger number. Which is the bigger number between 4 and 5? The 5. So this is the plus, and the remaining sign goes to the smaller number. आणि मग उरलेलं जे चिन्ह आहे ते आपण लहान संख्येला देणार आहोत. जे मोठी संख्या आहे त्या मोठ्या संख्येला आपण अधिक चिन्ह देणार आहोत आणि जी लहान संख्या आहे त्या लहान संख्येला आपण ऋण चिन्ह देणार आहोत. म्हणजे अधिक गुणिले वजा, वजा 5 गुणिले 4 20, मायनस इंटू प्लस मायनस 4 into 5 20. So we have get the proper factors. आपल्याला जर योग्य अवयव पाडायचे असतील तर सुरुवातीलाच आपल्याला अवयव पद्धतीमध्ये इथं लक्ष द्यावं लागतं. म्हणजे जे तिसऱ्या पदाला चिन्ह आहे, जर समजा तिसऱ्या पदाला वजा चिन्ह असेल तर मिळालेल्या फॅक्टरचं आपल्याला काय करायचे, वजाबाकीच घ्यायची. म्हणजे 5 आणि 4 त्यांची वजाबाकी घ्यायची. मधल्या पदाचं जे चिन्ह आहे ते मोठ्या संख्येला द्यायचे. गिव्ह द मिडल टर्म साइन टू द बिगर नंबर. आपण इथं बिगर नंबरला दिलेला आहे आणि अपोजिट साइन टू द smaller number. If there is a minus, we give this the minus sign to the 5 and plus sign to the 4 if the middle term is the minus. So this is our factors. Now we are going to splitting the middle term. आपण मधल्या पदाची फोड करणार आहोत. मधलं पद कुठला, x. त्याची फोड करून द्यायची. म्हणजे पहिलं पद आहे तसं लिहिलं आपण, लास्टचं पद आहे तसं लिहिलेलं. म्हणजे आपण मुद्दाम काय लिहिलेलं आहे तर आपल्याला लक्षात घ्यायला हवं की आपण ही जी दुसरी पायरी आहे त्या दुसऱ्या पायरीमध्ये फक्त मधल्या पदाची फोड केलेली आहे. पहिली टर्म ऍज इट इज लिहिलेली आहे, शेवटची टर्म ऍज इट इज लिहिलेली आहे. मग मधल्या पदाची फोड कशी करायची, फ्रॉम दिस फॅक्टर्स मायनस 4x प्लस 5x. सो दिस इज आवर स्प्लिटिंग द मिडल टर्म. आपण काय केलं, मधल्या पदाची फोड केलेली आहे. इथं वजा 4x अधिक 5x. आता इथं आपल्याला पद किती होती बघा, 1 2 3 पद होती. पण आता पद किती झाले, 1 2
3 आणि 4. मग आपण हे 2 चे गट पाडले. हे 2 चे गट पाडल्यानंतर आपण काय करतोय, टेक x as कॉमन, या दोघांमधून x सामान्य निघाला, x - 4 इन द सेकंड ब्रॅकेट टेक 5 as the common and x - 4 is equal to 0. जर मायनस कॉमन काढला तर आतल्या पदाचं चिन्ह बदलतं, जर प्लस कॉमन काढला तर आतल्या पदाचं चिन्ह बदलत नाही. देन वी आर गेट द सेकंड कॉमन फॅक्टर. पुन्हा आपल्याला दुसरा कॉमन फॅक्टर मिळेल, x - 4 and in the second bracket x + 5. पहिल्या कंसात x - 4 आणि दुसऱ्या कंसात x + 5. Now what will be seen here, x - 4 and x + 5, the product of these two bracket becomes 0. दोन संख्यांचा गुणाकार शून्य कधी होणार आहे, जर दोघांपैकी कुठली तरी एक संख्या शून्य असेल. सो here must be x - 4 is equal to 0. एखाद्या वेळेस x - 4 बरोबर शून्य असू शकेल, म्हणजे जर पहिल्या संख्येला दुसऱ्या संख्येला गुणलं तर उत्तर जर आपलं शून्य येत असेल तर एक तर x - 4 बरोबर शून्य असेल, और किंवा आपल्याला काय सांगतात x + 5 is equal to 0, किंवा x आणि 5 बरोबर शून्य असेल. Here are the two conditions we have, x - 4 is equal to 0 or x + 5 is equal to 0. So we get the values, x is equal to 4 on transferring to the right side, -4. उजव्या बाजूला आपण -4 चं पक्षांतर करून आपल्याला आधी 4 मिळेल आणि इकडे काय मिळेल बघा, x बरोबर -4. So we got the two values of x 4, -4. So we write in the curly bracket. आपण हे काय केलेलं असतं, महिरपी कंसात केलेलं असतं. आपण आणखी एकदा बघा, जे उदाहरणाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते थोडेसे हायलाइट करूया. 3 टर्म असतात, हे मधलं पद आहे, म्हणजे लास्ट टर्म मध्ये फॅक्टर पाहिजे आपण 1 into -20 -4 + 5 20 10 5. इट मीन्स वी गेट द 2 into 2 4 and 5 -4 आणि +5. चिन्ह कसं द्यायचं ठरवलं, जे मधल्या पदाचं चिन्ह आहे ते मोठ्या संख्येला आणि उरलेलं चिन्ह लहान संख्येला. इथं आपण ह्यांची वजाबाकी करायची ठरवली, तर शेवटच्या टर्मला वजा चिन्ह आहे म्हणून याची वजाबाकी करायची, जी मिळालेली अवयव आहे त्याची, आणि जी मोठी संख्या त्याला मधल्या पदाचं चिन्ह द्यायचं. ह्या लहान गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला लागणार आहेत. त्यानंतर आपले 3 पदाचे 4 पद झाले आणि कॉमन काढून आपण 4, 5 असं आपलं उत्तर मिळवलेलं आहे. दिस इज द फॅक्टरायझेशन मेथड we have learned in the previous lecture also. Now we are going to learn the perfect square method from this example. ह्याच उदाहरणातून आपण काय करणार, परफेक्ट स्क्वेअर मेथड ना आपल्याला अशीच उत्तर येतील का. आपल्याला दोन्ही फायदा काय होईल, एक तर आपल्याला असं लक्षात येईल की मिळालेले जे उत्तर आहे ते परफेक्ट स्क्वेअर मेथडनं आणि फॅक्टरायझेशन मेथडनं सारखेच येणार आहे. आपल्याला परीक्षेमध्ये ज्यावेळेस विचारलं जाईल एक स्पेसिफिक मेथड, आपल्याकडे साधारणतः 3 मेथड आहेत. पहिली मेथड आहे फॅक्टरायझेशन मेथड, अवयव पद्धती. दुसरी आहे परफेक्ट स्क्वेअर मेथड, पूर्ण वर्ग पद्धती. आणि तिसरी आहे फॉर्म्युला मेथड, सूत्र वापरून. सूत्र वापरून आपण पुढच्या लेक्चर मध्ये बघूया. आपल्याला काल आपण फॅक्टरायझेशन आणि आज पण थोडंसं रिवाइज केलं. दुसरा आहे आपल्याला परफेक्ट स्क्वेअर मेथड. आणि जर प्रश्नपत्रिकेत स्पेसिफाय केलेलं असेल, आवर्जून सांगितलेलं असेल की ह्याच मेथडनं सोडवा, तर आपल्याला कंपल्शन आहे की आपल्याला त्याच मेथडनं सोडवायचं. आणि फक्त जर असं सांगितलं असेल सॉल्व म्हणजे सोडवा फक्त सांगितलेलं असेल, तर मग आपण ह्या 3 मेथड पैकी कोणत्याही एका मेथडचा उपयोग करून ते उदाहरण सोडवू शकतो. ठीक आहे, आपण हेच उदाहरण परफेक्ट स्क्वेअर मेथडनं पण सोडून बघूया. विद्यार्थी मित्रांनो, परफेक्ट स्क्वेअर मेथड मध्ये पण 2 पद्धती आहेत. पहिली पद्धती आहे आताचा जो चालू सिलेबस आहे त्यामधली, आणि जी दुसरी पद्धती आहे ती सिलेबस हा जो येणार आहे त्याच्या आधी एक पद्धती होती ती वापरली जायची. आपण दोन्ही पद्धतीचा इथं अभ्यास करूया. बऱ्याच ठिकाणी जुन्या पद्धतीचा वापर केला जातो आणि कुठल्या जरी एका पद्धतीनं सोडवलं तरी काही हरकत नाही. ज्यावेळेस पेपर तपासले जाणार त्यावेळेस कोणत्याही एका पद्धतीनं म्हणजे परफेक्ट स्क्वेअर मेथडच्या ज्या 2 पद्धती आहेत त्यातल्या कुठल्याही एका पद्धतीनं उदाहरण सोडवलं तरी पण आपल्याला सगळे मार्क मिळणार आहेत. परंतु जर हा प्रश्न आपल्याला कृतीमध्ये आला, म्हणजे प्रश्न क्रमांक 3 ए आणि प्रश्न क्रमांक 2 ए याच्यामध्ये आपल्याला कृती सोडवायची आहे, जर समजा त्या कृतीमध्ये आला तर मात्र आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की चालूची पद्धती कोणती आहे. आपण आता चालूच्या पद्धतीतनच हेच उदाहरण आता बघूया. x² आणि x - 20 बरोबर 0.
अतिशय सोपी पद्धती आहे चालू, पण बऱ्याच ठिकाणी शिकवली जात नाही, परंतु ही पण पद्धती तेवढी सोपी आहे. आता आपण जी मेथड आहे त्या मेथडचं नाव काय, परफेक्ट स्क्वेअर मेथड. पूर्ण वर्ग पद्धती म्हणजे ह्या उदाहरणामध्ये आपल्याला काय करायचे की एक बाजू जी डावी बाजू आहे ती पूर्ण वर्ग करायची, परफेक्ट स्क्वेअर करायची, म्हणजे ती कंसात येऊन काय झाली पाहिजे, पूर्ण वर्ग झाली पाहिजे. मग आता हे सोडत असताना काय पाहिजे बघा, त्याच्यात काही कंडिशन आहे. पहिली कंडिशन काय असणार आहे की कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर मस्ट बी 1. एक्स वर्गचा सहगुणक कंपल्सरी एकच असला पाहिजे. आता या उदाहरणामध्ये कंपल्सरी एक आहे, त्यामुळे आपलं पहिलं काम झालेलं आहे. म्हणजे जर एक नसेल तर तो एक करून घ्यायचा. आपल्याला माहिती आहे कसा करता येईल. आपण आणखी एक उदाहरण घेणार आहोत. त्या उदाहरणामध्ये कोएफिशियंट एक सोडून अदर दॅन 1 हे एक्झाम्पल बघणार आहोत. एक्स स्क्वेअर प्लस एक्स मायनस 20 इज इक्वल टू 0. आता इथं काय लक्षात घ्यायचं बघा, एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस के इज इक्वल टू एक्स प्लस ए ब्रॅकेट स्क्वेअर. आता इथं जर मुलांना हा भाग समजला, आपण इथं थोडा वेळ जास्त देऊया. इथं जर मुलांना हा भाग समजला तर 100% ही मेथड आपल्याला सगळ्यांना समजणार आहे. आपल्याला इथं काय लक्षात येते बघा, एक्स स्क्वेअर प्लस एक्स मायनस 20 इज इक्वल टू 0 आहे. आणि मी काय केलं बघा, इथली फक्त दोन पदे घेतली, एक्स स्क्वेअर प्लस एक्स, एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस के. हे पहिली दोनच पदे यातली घ्यायचे, प्लस के घ्यायचे आणि एक्स प्लस ए पण असंच घ्यायचं. प्रत्येक वेळेला प्रत्येक उदाहरण ज्यावेळेस आपण हे सोडवणार आहोत परफेक्ट स्क्वेअर मेथडनं, त्यावेळेस आपल्याला काय करायचं, एक्स वर्गाचा सहगुणक एक करायचा, पहिलं पद दुसरं पद घ्यायचं ऍज इट इज, जे काय आहे एक केल्यानंतर प्लस के लिहायचं. प्लस के लिहिल्यानंतर एक्स प्लस ए ब्रॅकेट स्क्वेअर हे पण लिहायचं. कारण तिथं प्लस के घेतल्यानंतर आपला हा परफेक्ट स्क्वेअर होणार आहे असं आपण तिथं गृहीत धरलेला आहे. म्हणजे मी के ची किंमत अशी घेणार आहे की जेणेकरून हा पूर्ण वर्ग होईल. मग के ची किंमत काढायची आपल्याला. मग काय असेल के ची किंमत, की कोणती किंमत मी घेतली म्हणजे हा पूर्ण वर्ग होईल. म्हणजे आपल्याला उदाहरण सोडत असताना पहिलं काम काय करायचंय, पहिलं पद ऍज इट इज, दुसरं पद ऍज इट इज आणि के लिहायचे आणि एक्स प्लस ए ब्रॅकेट स्क्वेअर लिहायचे. मायनस लिहिलं तरी पण काय प्रॉब्लेम नाही ना. जरी तर मायनस असेल तर जनरली मायनस लिहा, प्लस असेल तर प्लस लिहा, काय अडचण नाही. आणि मग आपल्याला हे एक्झाम्पल सोडायचं. कसं सोडवता येईल बघा, एक्स स्क्वेअर तिकडे काय चेंज होणार नाही, एक्स प्लस के इज इक्वल टू, इकडे मात्र एक्सपान्शन होईल. आता एक्सपान्शनचा फॉर्म्युला माहिती आपल्याला, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर. काय ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला, स्क्वेअर ऑफ द फर्स्ट टर्म पहिल्या पदाचा वर्ग प्लस 2 इंटू फर्स्ट टर्म इंटू सेकंड टर्म प्लस स्क्वेअर ऑफ द सेकंड टर्म. पहिल्या पदाचा वर्ग अधिक पहिले पद गुणिले दुसरे पद त्याची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. दिस इज द एक्सपान्शन फॉर्म्युला. हा वर्ग विस्ताराचं सूत्र आहे. आता इथे काय लक्षात येतं, एक्स स्क्वेअर आणि एक्स स्क्वेअर हे निघून जाईल, दोन्हीकडे सेम व्हॅल्यू आहे. आता इथे जे कंपॅरिझनला व्हॅल्यू आहे त्या काय बघा, दिस इज द एक्स अँड दिस इज ऑल्सो द व्हॅल्यू ऑफ एक्स. सो वी कॅन राईट हिअर एक्स इज इक्वल टू 2ax आणि दुसरी किंमत. आणि ह्या केला कोण कम्पेअर करायला, के इज इक्वल टू के स्क्वेअर. हे लिहिलं ना आपण बाय डिफॉल्ट, आपल्याला काही अडचण येणार नाही. हे याचं एक्सपान्शन केलं आपण, एक्स प्लस ए ब्रॅकेट स्क्वेअर, एक्स स्क्वेअर दोन्हीकडे आहे. ह्या एक्स आणि याचं कम्पॅरिझन होईल, कारण ह्या दोन्ही किमती सारख्या असल्यामुळे आपण इलिमिनेट केल्या. एक्स बरोबर काय मिळालं आपल्याला, 2ax, के इज इक्वल टू ए स्क्वेअर. आता आपण काय करूया, ही किंमत मिळवूया आधी ए ची. इथं पण बघा एक्स आणि एक्स दोन्हीकडे सारखं आहे, प्रत्येक वेळेस हे असंच होणार आहे, एक्स कॅन्सलच होणार आहे. 1 बरोबर 2a, म्हणून a बरोबर 1/2. a ची किंमत मिळेल. हीच मिळालेली a ची किंमत आपण कुठे ठेवणार आहोत, k बरोबर 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर. therefore k is equal to 1/4. म्हणून k बरोबर 1/4. विद्यार्थी मित्रांनो, हा आपला पहिला सेक्शन असेल परफेक्ट स्क्वेअर मेथड साठी. a ची किंमत काढायची, k ची किंमत काढायची. अतिशय सोपी पद्धत आहे. पहिलं आणि दुसरं पद घेऊन आधी k करायचंय बरोबर
x प्लस a ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे आपण असं गृहीत धरायचं की ती k ची किंमत ठेवल्यामुळे आपल्याला मिळणारी जी डावी बाजू आहे ती परफेक्ट स्क्वेअर असेल. हे आपण बाय डिफॉल्ट इथपर्यंत सोडवायचं. प्रत्येक उदाहरणासाठी सेम असं सोडवायचं. आपण आणखी एक उदाहरण बघूया. त्या उदाहरणात पण आपल्याला असंच लक्षात येते. आता आपल्याला काय लक्षात आलं की k ची किंमत 1/4 आहे. मग आपण आता ह्याचा उपयोग करणार. कसा उपयोग होईल बघा. x स्क्वेअर प्लस x प्लस 1/4 मायनस 1/4 मायनस 20 इज इक्वल टू 0. आता इथे काय केले आपण लक्षात आलं का. आपली पहिली पायरी काय. सुरुवातीच्या मूळ उदाहरणाकडे आलो आपण. x स्क्वेअर प्लस x मायनस 20 इज इक्वल टू 0. x वर्ग अधिक x वजा 20 बरोबर 0 हे आपलं मूळ उदाहरण आहे. आता हे आपण तिसरं पद कुठलं ऍड केलं म्हणजे परफेक्ट स्क्वेअर होण्यासाठी प्लस 1/4. मग उदाहरणाची किंमत आपली बदलू नये. मग आपण काय करत असतो जेवढी किंमत मिळवली तेवढीच किंमत वजा करायची. जेवढी आपण ऍड केलेली आहे आपण काय ऍड केलेलं आहे 1/4 ऍड केलं. आपण काय करणार तेच लगेच तिथं मायनस करणार आणि मग आपल्याला काय लक्षात येते दिस इज द परफेक्ट स्क्वेअर अँड दिस इज द टू टर्म्स. हे पहिले 3 जे पद आहेत ना परफेक्ट स्क्वेअर आहे. मग ते आपल्याला ब्रॅकेट मध्ये घ्यायचे. कशी येते ब्रॅकेट मध्ये राईट द स्क्वेअर रूट ऑफ द फर्स्ट टर्म दिस इज द x सिम्बॉल ऑफ द सेकंड टर्म दुसऱ्या पदाचं चिन्ह पहिल्या पदाचे वर्गमूळ दुसऱ्या पदाचे चिन्ह तिसऱ्या पदाचे वर्गमूळ 1/2. सो दिस इज द ब्रॅकेट स्क्वेअर. आपल्याला जो एक्सपान्शन आहे ते वर्गमूळात लिहिताना काय लक्षात घेता येत असतं. नेहमी लक्षात घ्यायचं की ऑलरेडी हे 3 पद आल्यामुळे हे काय झालेलं आहे परफेक्ट स्क्वेअर झालेलं आहे. आणि मग ते लिहिताना कसं लिहिणार आहे आणखी एकदा सांगतो मी बघा. स्क्वेअर ऑफ द फर्स्ट टर्म स्क्वेअर रूट ऑफ द फर्स्ट टर्म व्हॉट इज द फर्स्ट टर्म x स्क्वेअर. पहिलं पद काय x वर्ग. त्याला आपल्याला काय केलंय वर्गमूळ काढलं. x वर्गाचं वर्गमूळ x सिम्बॉल ऑफ द सेकंड टर्म मधल्या पदाचं चिन्ह हे अतिशय महत्त्वाचं ते घ्यायचं. आणि तिसरं काय केलं स्क्वेअर रूट ऑफ द थर्ड टर्म. आता इथं जे आपल्याला मिळालेले आहेत उरलेल्या किमती ते लिहिता येतील. इथं मायनस इंटू ब्रॅकेट आपण मायनस कॉमन काढला म्हणजे ब्रॅकेट मध्ये काय होईल 1/4 प्लस 20/1 इज इक्वल टू 0. सो राइट एज इट इज हे आहे असे लिहूया आपण. x प्लस 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस ह्याचा छेद सारखा झाला काय होईल छेद सारखा 4. त्याला 4 येण्यासाठी 1 गुणलं त्याला 4 येण्यासाठी 4 गुणलं 1 1 1 20 चौक 80 1 into 1 1 and 20 into 4 80 is equal to 0. So what we get here, let us see. X plus 1/2 bracket square minus 81/4 is equal to 0. So taking the right side this value x plus 1/2 bracket square is equal to 81 divided by 4. So this is the perfect square method. But we have in the question solve this equation by the perfect square method. So now this is the perfect square of the left hand side. Now we are going to solve this taking square root of both sides. दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊ. What do we have in get आपल्याला काय मिळेल हा सिम्बॉल निघून जाईल स्क्वेअरचा वर्गमूळ असल्यामुळे x प्लस 1/2 मिळेल इज इक्वल टू प्लस मायनस 9/2 square root of 81 9 square root of 4 2. But when we are going to take the square root there are the symbols plus and minus. So x is equal to 9/2 minus 1/2. So 8/2. So 4. And the second value x is equal to minus 9/2 minus 1/2 is equal to minus 10/2 is equal to minus 5. So these are the values of x. I write here to see you clear. X is equal to in curly bracket. Most of we write the quadratic equations value in the curly bracket. So 4 comma negative. So this is our answer. By the factorization method we get this answer and also the perfect square method we get this answer. Now
वी आर कॉन्सन्ट्रेट हिअर अगेन. आपण इथं आणखी थोडंसं लक्ष देऊया. इथं x प्लस 1/2 असा आहे. x प्लस 1/2 असा आहे. म्हणजे इथं काय बघा 1/2 चं पाक्षांतर करतोय आपण. देअरफॉर एव्हरी टाइम 1/2 इज निगेटिव्ह. इथं पण निगेटिव्ह आहे 1/2 आणि इथं पण निगेटिव्ह 1/2 आहे. बऱ्याच वेळेस मुलांचं काय होतं की चिन्ह ह्याची दोन चिन्ह आहेत. एकदा 9/2 प्लस आहे, एकदा 9/2 मायनस आहे. म्हणजे एकदा आपण 9/2 प्लस लिहिलेलं आहे आणि एकदा 9/2 मायनस लिहिलेलं आहे. पण बोथ टाइम दोन्ही वेळेस आपण काय केलेलं आहे -1/2 कारण 1/2 काय झालेलं आहे त्याचं ट्रान्सफर झालं एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे राहिलं. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीनं आपल्याला बाय परफेक्ट स्क्वेअर मेथडनं हे उदाहरण सोडवता येणार. आपण आणखी एक उदाहरण सोडून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो आपण पुढचं उदाहरण बघूया ज्याचा कोएफिशियंट 1 सोडून आहे. x वर्गाचा कोएफिशियंट जसं होतं तसं आता हे y मध्ये उदाहरण आहे. 2y² + 9y + 10 इज इक्वल टू 0. 2y वर्ग अधिक 9y अधिक 10 बरोबर 0. हे उदाहरण आपण दोन्ही पद्धतीतून अभ्यासूया. एक फॅक्टरायझेशन मेथड आणि दुसरी परफेक्ट स्क्वेअर मेथड. लगेच बघूया आपण फॅक्टरायझेशन मेथड. आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे कोएफिशियंट ऑफ y² 2 × 10 इट मीन्स 20. आपल्याला फॅक्टर कोणाचे पाडायचे 20 चे पाडायचे. आता जर इथं तिसरं पद 10 दिसत असेल तर फॅक्टरायझेशन मेथड मध्ये आपल्याला x वर्गाच्या सहगुणकाचा सुद्धा इथं विचार करावा लागतो. म्हणजे आपल्याला काय होईल बघा 20 चे फॅक्टर इथं जर बेरीज असेल जर थर्ड टर्म इज पॉझिटिव्ह टर्म देन द फॅक्टर मस्ट बी ऍडिशन. तिथं काय येणार ऍडिशन येणार आहे. दोघांना प्लस साइन दिले तर आपल्याला +9 मिळते. म्हणजे आपल्याला फॅक्टर काय पडले बघा लेट अस सी 2² + 4y + 5y + 10 इज इक्वल टू 0. आपण मला सांगितल्याप्रमाणे 4 टर्म झाल्या. आपण 4 टर्मचं रूपांतर 2 टर्म मध्ये केलं आणि मग आपल्याला इथे कॉमन घेता येईल. इथं 2 आहे इथं पण 2 आहे. फर्स्ट कॉमन फॅक्टर इज 2. पहिला सामायिक 2 मिळेल. त्यानंतर इथं y आहे इथं y आहे 2y इथं फर्स्ट कॉमन फॅक्टर. देन व्हॉट विल इन द रिमाइंडर y + 2. देन वी गेट द 5 as common y + 2 is equal to 0. So now we get one more common factor y + 2 and in the second bracket 2y + 5 is equal to 0. आता इथे दोन ब्रॅकेट आलेले आहेत आणि त्यांचा गुणाकार 0 आहे. म्हणजे याच्यापैकी कुठला तरी एक ब्रॅकेट 0 असणार आहे. म्हणजे 0 गुणिले एखादी किंमत there will be y + 2 is equal to 0 or 2y + 5 is equal to 0. एक तर y अधिक 2 बरोबर 0 असेल किंवा 2y अधिक 5 बरोबर 0 असेल. म्हणून y is equal to -2 and 2y is equal to -5. Therefore y is equal to -5y. So these are the two values -2, -5y. This example we have to solve by the factorization method, taking the factor of 10 into 2 2 गुणिले 10 या दोघांचा आपल्याला फॅक्टर घ्यावा लागेल. कोएफिशियंट 1 असताना आणि कोएफिशियंट 1 नसताना. म्हणजे एक कोएफिशियंट असतो त्यावेळेस इफेक्ट होत नाही थर्ड टर्मवर. म्हणून आपण जनरली ते गुणाकाराच्या स्वरूपात मांडत नाही. पण जर 2 गुणिले 10 असेल जर कोएफिशियंट असेल तर 2 गुणिले 10 करावं लागेल. 20 चे फॅक्टर पाडले आपण 2 2 5 त्याचे गट केले. गट करताना काय काळजी घेतली जे मधलं शेवटच्या टर्मचं जे चिन्ह आहे तर फॅक्टरची बेरीज करायला लागेल आणि मधल्या पदाचं चिन्ह इथं दोघांना सारखं असल्यामुळे दोघांना दिलं आपण 4 आणि 5 आपल्याला मिळालेलं. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला -2 आणि -5/2 -2 and -5/2 these are the factors आपल्याला ह्या उकली मिळालेल्या आहेत. हेच एक्झाम्पल आपण परफेक्ट स्क्वेअर मेथडनं आपण बघणार आहोत. बघूया आपण हे उदाहरण परफेक्ट स्क्वेअर मेथडनं. परफेक्ट स्क्वेअर मेथड मध्ये फर्स्ट कंडिशन म्हणजे द फर्स्ट कंडिशन इज दिस इक्वेशन इज इन द
general form of the quadratic equation. So this is yes, this is the general form of the quadratic equation. हे वर्ग समीकरणाचं सामान्य रूप आहे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. But in the second condition, the coefficient of y square must be 1. y वर्गाचा सहगुणक हा 1 असलाच पाहिजे कंपल्सरी. ज्यावेळेस आपण परफेक्ट स्क्वेअर मेथड मध्ये सोडवणार आहोत, पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवणार आहोत, त्यावेळेस आपल्याला y वर्गाचा सहगुणक कंपल्सरी 1 पाहिजे. कसा होईल? लेट अस सी. 2y square plus 9y plus 10 is equal to 0. Dividing both sides by 2. जेवढा कोएफिशियंट आहे म्हणजे y वर्गाचा जो काही कोएफिशियंट असेल त्या कोएफिशियंटने संपूर्ण समीकरणाच्या दोन्ही बाजूला गुणून घ्यायचे. डिवाइडिंग बोथ साइड बाय द कोएफिशियंट ऑफ x स्क्वेअर y स्क्वेअर व्हॉटएव्हर जो काही असेल सहगुणक त्याने गुणून घ्यायचं. काय होईल बघा? This 2 and 2 get cancelled. 2 and 2 cancel होईल. 2 into 10 5. This is 0. So what is the new equation? Y square plus 9 by 2y plus 5 is equal to 0. So this is the new quadratic equation in the proper form for the quadratic equation. Perfect square method. Perfect square method साठी हे योग्य समीकरण होईल कारण इथं एक हा सहगुणक असलाच पाहिजे कंपल्सरी आहे. आणि मग तो एक हा सहगुणक असण्यासाठी जो काही इथं सहगुणक असेल त्या सहगुणकानं संपूर्ण समीकरणाच्या दोन्ही बाजूला गुणून घ्यायचंय. ठीक आहे. आता आपण मागाशी बघितल्याप्रमाणे काय करता येईल बघा? y वर्ग अधिक 9/2y अधिक k बरोबर a x प्लस a ब्रॅकेट स्क्वेअर. आता हे जे आपलं आहे ते इक्वेशन प्रॉपर ठरलेलं आहे, पण आपल्याला इथे k ची किंमत ऍड करायची आहे. त्यामुळे आपण k ची किंमत मिळवण्यासाठी काय करतो बघा? त्या इक्वेशन मध्ये किती टर्म घेतली बघा? पहिली आणि दुसरी टर्म घेतली आहे. प्लस k बाय डिफॉल्ट लिहायचे, x प्लस a ब्रॅकेट स्क्वेअर बाय डिफॉल्ट लिहायचे. हे आता असं लक्षात ठेवायचं की हे आपल्याला लिहायचंच आहे कंपल्सरी. पहिलं पद दुसरं पद, पहिलं पद दुसरं पद प्लस k x प्लस a ब्रॅकेट स्क्वेअर. नाउ ऑन एक्सपान्शन द राइट हैंड साइड y square plus 9 by 2 y plus k y वर्ग अधिक 9/2y अधिक k बरोबर पहिल्या पदाचा वर्ग स्क्वेअर ऑफ द फर्स्ट टर्म x square plus 2 multiple y first term into second term plus square of the second term. Every time we get the cancelling, sorry, we must be use the y here, so we get y square, here also y square get cancelled. And what is the comparison here? 9 by 2y is equal to 2ay and k is equal to a square. प्रत्येक वेळेस k बरोबर a वर्ग असणार. Now y and y also get cancelled and what we get? 9 divided by 2 divided by 2. हे दोन जे आहे ते 9/2 मधलं 2 आणि हे जे 2 आलेले आहे ते a चं सहगुणक म्हणजे a गुणिले 2 होतं ते इथे छेदाला आलं 2 आहे होईल. This is the value of a. So a is equal to we can write 9 by 4. ही a ची किंमत झाली. ती झाली a ची किंमत 9/4. Now we are going to find the value of k. 9/4 bracket square. So what we get? K is equal to 81 divided by 16. इथे आपल्याला k ची किंमत काय मिळाली बघा? 81/16 81 divided by 16. इथे a ची किंमत 9/4 मिळाली. बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांकडून गफलत होऊन कोणा ह्याचं स्क्वेअर रूट केलं जातं तर थोडीशी काळजी घ्यायची. 81/16. नाउ पुट दिस व्हॅल्यू इन द गिव्हन इक्वेशन, प्रॉपर इक्वेशन. आपलं मूळ इक्वेशन जे आहे आपण लाल रंगाने सोडून गेलेले आहे. काय करता येईल बघा? y वर्ग अधिक 9/2y अधिक 81/16 वजा 81/16 अधिक 5 बरोबर 0. y square plus 9 by 2y plus 81 divided by 16 minus 81 divided by 16. जी किंमत मिळाली तीच किंमत आपण वजा केलेली आहे. ह्याच्या पहिले 3 टर्म असतील. दिस इज द परफेक्ट स्क्वेअर अँड दिस इज द सेकंड टर्म. सो व्हॉट वी गेट? टेकिंग द स्क्वेअर रूट ऑफ फर्स्ट टर्म y, symbol of the second term, square root of the third term, bracket square, minus into bracket. When we take the minus
-5 डिवायडेड बाय 1 इज इक्वल टू 0. हे लक्षात घ्यायचे आपण y वजा कॉमन काढले की आतलं जे चिन्ह आहे कंसाचं ते बदलणार आहे. सो वी गेट द मायनस, वी आर रायटिंग द चेंजिंग सिम्बॉल -1. y plus 9/4 bracket square minus 16 81 minus 80. कसं आलं 80 लसायांचा LCM दिलेला 16. सो वी मल्टिप्लाइंग बाय 16 1. To get the 16 as a denominator, we multiply by 16. 16 into 1, 16. 16 into 5, 80. So, y plus 9/4 bracket square minus 1 upon 16 is equal to 0. So, y plus 9/4 bracket square is equal to 1/16. म्हणजे आपल्याला काय आलं बघा, y अधिक 9/4 कंसाचा वर्ग बरोबर 1/16. म्हणजे आपण जे उदाहरण सोडवलेलं होतं परफेक्ट स्क्वेअर मध्ये, तर आता हे परफेक्ट स्क्वेअर लेफ्ट हँड साइड आलेले आहे. टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड, दोन्ही बाजूचा वर्गमूळ घेऊन What we can write here? Let us see y plus 9/4. इथं फक्त काय होणार आहे बघा, वर्गाचं चिन्ह जात असतं. बऱ्याच मुलांना काय होतं कन्फ्युजन, हे पण परफेक्ट स्क्वेअर आहे 3 याचं वर्गमूळ 3 आणि याचं 4 येते, ते तसं लिहितात. तर त्याची काळजी घ्यायची की फक्त इथं चिन्हावरचा जो घातांक आहे तो घातांक फक्त इलिमिनेट होणार आहे, वर्गमूळ काढल्यामुळे फक्त हे जाईल. आणि इकडे मात्र काय येणार आहे प्लस मायनस 1/4. स्क्वेअर रूट ऑफ 1 is 1, स्क्वेअर रूट ऑफ 16 is equal to 4. So we get the two values. Y plus 9/4 is equal to 1/4 or y plus 9/4 is equal to -1/4. आता इथं दोन्ही वेळेस 9/4 पक्षांतर होणार आहे, त्यामुळे दोन्ही वेळेस 9/4 ही वजा असणार आहे. लिहूया आपण y बरोबर 1/4 वजा 9/4 म्हणून 1 वजा 8/4 बरोबर 1 वजा 9/4 वजा 8/4 4 2 8 वजा 2. आणि इथे काय लिहिता येईल बघा, और y is equal to -1/4 minus 9/4 minus 10/4. 2 2 4 2 2 4. So we get the value of y is equal to here -5/2. आपल्याला y च्या दोन किमती मिळाल्या आणि त्या दोन किमती, एक किंमत मिळाली -2 आणि दुसरी किंमत मिळाली -502. आपण लिहूया इथं थोडंसं जागा कमी येतं. y बरोबर इन कर्ली ब्रॅकेट, जनरली आपण कर्ली ब्रॅकेट मध्ये लिहितो -2, -5/2. सो दिस इज आवर आन्सर. आपण फॅक्टरायझेशन मेथडनं पण आपले -2 आणि -502 च उत्तर आलेलं होतं. बाय परफेक्ट स्क्वेअर मेथडनं पण 2 आणि -2 आणि -502 आलेलं आहे. इथं परफेक्ट स्क्वेअर मेथडचं आणखी आपण थोडेसे काय दिलं सांगतोय. पहिल्यांदा दिलेली इक्वेशन जे आहे ते जनरल फॉर्म मध्ये असलं पाहिजे, सामान्य समीकरण असलं पाहिजे. दुसरी कंडिशन कोएफिशिएंट ऑफ x स्क्वेअर और y स्क्वेअर जो आहे त्याचा 1 असला पाहिजे. आणि 1 असण्यासाठी काय करायचं, जो कोएफिशिएंट आहे त्याच कोएफिशिएंटनं समीकरणाच्या दोन्ही बाजूला गुणून घ्यायचं आहे. त्यानंतर काय होईल, y स्क्वेअर प्लस 9/2 y प्लस 5 इज इक्वल टू 0. बाय डिफॉल्ट तर म्हणजे प्रत्येक वेळेस असंच करायचं, पहिलं पद घ्यायचं, दुसरं पद घ्यायचं, प्लस k करायचं आणि ही जी पुढची बाजू आहे ती y प्लस a ब्रॅकेट स्क्वेअर लिहून टाकायची आणि मग दुसऱ्या बाजूचं एक्सपान्शन होईल, y स्क्वेअर कॅन्सल होईल. ह्या दोन बाजू y च्या सहगुणक आहेत म्हणून ह्या दोघांचं कंपॅरिझन. तिसरी बाजू k आणि a स्क्वेअर म्हणून ह्या दोघांचं कंपॅरिझन. आणि ह्या दोघांचं कंपॅरिझन झाल्यामुळे आपल्याला काय y कॅन्सल होईल, a इज इक्वल टू 9/4. ही किंमत पुन्हा k मध्ये ठेवायची जी कंपेअर केली होती, म्हणून k ची किंमत 81/16 आहे. म्हणजे आपल्याला काय लक्षात घ्यायचं, हे परफेक्ट स्क्वेअर होण्यासाठी तिसरी टर्म म्हणजे ह्याच्यात मिसळायची आपल्याला, ती काय मिसळायची 81/16. त्यामुळे इथे मिसळली y वर्ग अधिक 9/2y अधिक 81/16 वजा 81/16 अधिक 5 बरोबर 0. एकदा मिसळायची, एकदा तीच किंमत वजा करायची, म्हणजे आपल्याला आपल्या उत्तरात काही फरक पडणार नाही. y प्लस 9/4 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 81 डिवायडेड बाय 16 मायनस 5/1. हे आपण छेद समान करून घेतले आणि आपल्याला फायनल आन्सर मिळालं 1/16 0 1/16. टेकिंग द स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतलं त्यावेळेस आपल्याला काय मिळालं, y प्लस 9/4 इज इक्वल टू प्लस मायनस 1/4
आणि आपल्याला y ची किंमत मिळाली y बरोबर -2 y बरोबर -5/2. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने परफेक्ट स्क्वेअर मेथडची ही पुस्तकात दिलेली पद्धत आहे. आपण जी जुन्या सिलेबस मध्ये जी पद्धत होती ते पण लगेच अभ्यासणार आहोत. जुन्या सिलेबस मधली पद्धती पण आपल्याला कंपल्सरी काय होतं की याचा जो सहगुणक आहे तो कंपल्सरी एकच असला पाहिजे होता. 2y² + 9y + 10 = 0 डिवाइडिंग बोथ साइड बाय 2 and 2. So we get आपल्याला काय मिळेल y² + 9/2y + 10/2 = 0. आता इथं मात्र काय केलेलं होतं की हे जे पद आहे तिसरं पद हे उजव्या बाजूला पाठवलेलं होतं. y² + 9/2y = -10/2 आणि डाव्या बाजूला दोनच पद ठेवलेली होती आणि दोन पद आहेत आणि मग आता आपल्याला तिसरं पद शोधायचं होतं. व्हॉट इज द थर्ड टर्म tt? तिसरे पद. तिसऱ्या पदाचा फॉर्म्युला काय आहे? 1/2 into coefficient of y bracket square. This is the third term. म्हणजे मी मराठीत पण लिहितो 1/2 गुणिले y चा सहगुणक कंसाचा वर्ग. So 1/2 multiple by 9/2 bracket square. So we get 9/4. So this is our third term tt. आता ही 9/4 ही जी किंमत आहे ती आपल्याला तिसरं पद म्हणून ऍड करायचे. पण हे समीकरण आहे आणि समीकरणामध्ये आपल्याला काय करावं लागतं की दोन्ही बाजूला सेमच किमती ऍड कराव्या लागतात. सो द इक्वेशन बिकम्स y² + 9/2y + 9/4 = -10/2 + 9/4. So taking the square root of first y plus 3/2, sorry 9/4, it means square of the 9/4 is 81 divided by 16. बऱ्याच वेळेस आपल्याला वर्गमूळ घेत असताना लक्षात येतात त्यावेळेस म्हणजे लक्षात घेता येईल 9/4 bracket square = 16. So we get here 8 multiplied by 10 -18 plus 81. So y plus 9/4 bracket square = 1/16. There also they taking square root of both sides. Y plus 9/4 = ±1/4. So same 9/4 = +1/4 or y plus 9/4 = -1/4. Y = 1/4 minus 9/4 minus 8/4. So we get -2. So we get the values of y -2 and -5/2 by the previous method. ही जी पद्धती आहे ती मागच्या वर्षीच्या सिलेबस मध्ये होती आणि आता पण ह्या पद्धतीने जर उदाहरण सोडवलं तर तुम्हाला पूर्ण मार्क मिळणार आहे. किंवा आताची जी नवीन पद्धत आलेली पुस्तक ती पण सोडवली तर आपल्याला पूर्ण मार्क मिळणार आहे. पण आपण नवीन पद्धतीचा पुस्तकातला का अभ्यास केला तर प्रश्न क्रमांक 3 A आणि प्रश्न क्रमांक 2 A यामध्ये ज्यावेळेस आपल्याला खालील कृती पूर्ण करा असा प्रश्न असेल आणि जर समजा त्याच प्रश्नामध्ये आपल्याला 3 मार्काला आणि 2 मार्काला जर असा प्रश्न विचारला की कंप्लीट द ऍक्टिव्हिटी त्यावेळेस मात्र आपल्याला ती ऍक्टिव्हिटी पूर्ण करताना
नवीन पद्धत माहिती पाहिजे. नवीन पद्धतीनेच आपल्याला ऍक्टिव्हिटी पूर्ण करण्यासाठी विचारलं जाईल. त्यामुळे आपण नवीन पद्धतीचा सुद्धा अभ्यास इथं केला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिस सेट 2.3 सराव संच 2.3 अभ्यासलेला आहे आणि यामध्ये परफेक्ट स्क्वेअर मेथडचा अभ्यास केलेला आहे. पुढच्या तासामध्ये आपण बाय फॉर्म्युला मेथड त्या पद्धतीने अभ्यास करूया. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर 100% लाईक करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.